नमस्कार मंडळी. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये भीमसे आणि कापराचे औषधी असे काय उपयोग आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. कापूर हा पवित्र का मानला जातो जाणून घ्या त्याचं धार्मिक कारण. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरात नियमितपणे कापूर जाळला जातो तेथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव राहत नाही. भीमसेने कापूर लावल्याने घरातील वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा पवित्र वातावरणात देवता लवकर प्रसन्न होतात. कापराच्या प्रभावाने घरातील वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्या सुगंधाने आपल्या विचारातही सकारात्मकता येते. कापराचे वैज्ञानिक महत्त्व. भीमसेने कापराच्या सुगंधाने जीवाणू विषाणू लहान कीटक नष्ट होतात आणि वातावरण शुद्ध राहते आणि आजार दूर राहतात. भीमसेने कापूर हा कापूर कुठल्याही विशिष्ट आकारात येत नाही. स्फटिकासारखा असतो तो. त्याचे गोल चौकणीवळीत रूपांतर करता येत नाही कारण नेहमीच्या कापराप्रमाणे यात मीण नसतं. सर्दी खोकल्याकरता एका पातेल्यात गरम पाणी करून आणि मग त्यामध्ये हा कापूर चुरडून टाकून त्याचा वाफारा घेतल्यास त्याचा फायदा होतो. सर्दीमध्ये रुमालावरती कापूर चुरडून तो उगल्यासही सर्दीपासून आराम मिळतो. पर्यटनाच्या वेळी बर्फाळ स्थानात किंवा उंचावर चढताना श्वास लागत असल्यास जवळच्या रुमालात कापूर ठेवून तो उगल्यास आराम मिळतो. नेहमीच्या कापरात मीण असते पण या भीमसेने कापूरमध्ये मीण नसते. त्यामुळे हा कापूर शुद्ध असल्यामुळे त्याचा वापर धार्मिक कार्यात करतात. देवाला विडा देताना भीमसेने कापूर मिश्रित विडा देतात तोच हा कापूर. दक्षिण भारतामध्ये तीर्थामध्ये वेलची आणि भीमसेन कापूर वापरतात. तिरुपतीचे देवस्थानमधल्याही सुप्रसिद्ध लाडवात याचा उपयोग केला जातो हे बऱ्याच जणांना माहिती असेलच. दाढदुखीकरताचा छोटासा खडा किडलेल्या दातात ठेवल्यास तो आपाप विरघळतो आणि लाळ पोटात गेल्यास त्याचा अपायही होत नाही. खोकल्याकरता आयुर्वेदिक औषधांमध्ये ह्याच कापराचा उपयोग करतात. कापराचे इतरही काही उपयोग आहेत. प्रवासी बॅगमध्ये किंवा कपडे साठवण्याच्या बॅगमध्ये कापूर ठेवल्यास कुबटवास किंवा ठेवणीचा वास न येता एक छान सुगंध येतो. कपड्यांना कसरळ आणि झुरळ लागत नाहीत. पावसाळ्यात विशेषतः कपडे चांगले सुकत नाहीत, ओलसर राहतात आणि मग असे कपडे बॅगमध्ये भरले की त्यांना कुबटवास येतो. तो कापूर ठेवल्याने निघून जातो. आपल्या घरात लग्नी साड्या ज्या कायमच्या वापरात नसतात त्यांना पण कसर लागू नये म्हणून अशा साड्यांमध्ये कापराच्या पुड्या घालून ठेवलेल्या तुम्ही बघितल्या असतीलच. गुड नाईट किंवा इतर मॅट जाळ्याच्या यंत्रात गुड नाईट वडी किंवा लिक्विडऐवजी त्यामध्ये कापूर ठेवल्यास कापूर विरघळून हवेत सुगंध पसरतो आणि डास पण पडून जातात. भीमसेने कापूर हा काही जणं पायमोज्यात घालून ठेवतात त्यामुळे त्याचा कुबटवास नाहीसा होतो. भीमसेने कापूरचे अजूनही काही फायदे आहेत. सर्दी पडस व्हायची लक्षणं असताना एका रुमाला 3-4 कापूर एकत्र करून त्याचा वास घेतल्याने सर्दी पडस होत नाही. कापुराचा सुगंध व्यवस्थित श्वासावाटे आत घेतल्याने तोंडाचा घाणवासही निघून जातो. कापुराच्या वासाने आपल्या मेंदूतील लेक्वस नामक रसायन अधिक सक्रिय होते. त्याचा उपयोग आपल्याला निर्णयक्षमतेत होतो. कापूर रोज 3 वेळा सुवास घेतल्याने आपल्या नाकाची वास ओळखण्याची क्षमताही वाढते. घरात कापूर रोज लावल्याने ऑक्सिजन 9-11% इतका वाढतो. मूठभर कापूर तव्यावर 40 सेकंद तापवून तो एका रुमालात बांधून त्याचा शेक गळ्याला दिलास घसा बसला असताना तोही बरा होतो. गरम पाण्यात मीठ आणि बराच कापूर टाकून त्यात पाय बुडवून ठेवल्याने पायाचे दुखणेही कमी होते. तर मंडळी असे आहेत भीमसेने कापराचे औषधी फायदे.